कवितेचं नाव आई. धडपडत 2-4 पावलं टाकून मी स्वतःला तुझ्या कुशीत झोकून दिलं असेल. त्यावेळी तुझा आनंद गगनात मावला नसेल. अभिमानाने तुझ्या बाळाचं ते पहिलं पाऊल तू 4 चौघात मिरवलं असशील. आई, त्यानंतरच्या प्रत्येक पावलागणी तू मला सावरलंस. तुझ्यासारखं डोक्यावरून घट्ट पदर घेऊन नाही वावरू शकले मी. मात्र तू दिलेल्या संस्कारांच्या पदराचं टोक घट्ट धरून चालतेय मी अजून. निसर्गात विलीन झालेलं तुझं रूप, तुझा सहवास जाणवतो ग क्षणोक्षणी मला. संकटांशी झुंजण्याचं, अन्यायाविरुद्ध आवाज उठवण्याचं आणि या मूल्य हरवत चाललेल्या जगात स्वतःची मूल्य जपण्याचं बळ तूच तर देतेस मला. हताश होऊन रडत बसल्यावर हळूच पाठीवरून फिरणारे तुझे हात जाणवतात ग मला. उभारी येते नव्याने जगण्याची. समोर तू दिसतेस हात पसरून मला कुशीत घेण्यासाठी. हसून म्हणतेस, घाबरू नकोस, मी आहे, तू चालत राहा. दिसतात समाधानाने माझ्याकडे पाहणारे तुझे डोळे आणि परत पंख पसरून उडण्याची उभारी देतात. खात्री पटते, तू आहेस. तू कुठून तरी पाहतेस माझ्याकडे. आई, तू आहेस.